माझा खूपच आवडता शेर आहे की रानातल्या फुलांना हारात स्थान नाही, इतके कळू न येता फुललो मनाप्रमाणे, हसलो मनाप्रमाणे, रडलो मनाप्रमाणे, मी एवढेच केले जगलो मनाप्रमाणे. सध्याचा अजून एक आवडती गझल आहे माझी, विरहाची आहे पण फार सुंदर आहे. म्हणजे गझल सारख्या नाजूक काव्य प्रकारात ओंडकासारखा शब्द वापरू शकणारा आणि इतक्या सहजतेने हा फक्त वैभवच असू शकतो. तो असं म्हणतो की जसा व्याकुळ होतो ओंडका वाहून जाताना, तसे काहीतरी होते तुला सोडून जाताना. जसा व्याकुळ होतो ओंडका वाहून जाताना, तसे काहीतरी होते तुला सोडून जाताना. रित्या परडीसही येतो फुलांचा गंध नेमा, रित्या परडीसही येतो फुलांचा गंध नेमाने, तसा मी घमघमत असतो तुला वेचून जाताना. जसा व्याकुळ होतो ओंडका वाहून जाताना, तसे काहीतरी होते तुला सोडून जाताना. हा शेर ऐका. तुझ्या कादंबरी मधले खुणेचे पान होतो मी, होतो मी आणि होतो मी दोन्ही अर्थाने वापरले. तुझ्या कादंबरी मधले खुणेचे पान होतो मी, तुला वाचून जाताना, तुझ्या वाचून जाताना. हा शेर म्हणतो की प्यार का पहला खत लिखने में वक्त तो लगता है, नए परिंदों को उड़ने में वक्त तो लगता है. जिस्म की बात नहीं थी उनके दिल तक जाना था, जिस्म की बात नहीं थी उनके दिल तक जाना था. लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है. पण आता खूप सोपं झालं. संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा, संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्या जीव घेणारी खोल जिव्हारी असतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्व नसतं. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्व नसतं. इथल्या जय पराजयात एकच गहिर सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी, मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं. सारी मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी. काय पाहुनी कुणास नकळे बाबांनी स्थळ केले, मुग्ध अशी मी एक कोमला चेहऱ्यावरती गेली. क्षणात उधळून गेली गुलाबी स्वप्ने माझी सारी, मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी. पोकळ वासा डाम डौलतो खोटा मोठेपणा, पोकळ वासा डाम डौलतो खोटा मोठेपणा. चेहऱ्यावरती साफ झळकती मंद बुद्धीच्या खुणा. आव फुकाचा आणून मोठा हिंडत फिरती सारी, मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी. नवऱ्याचं कौतुक बघा किती केलंय. सासूबाईंचा जीव म्हणे अन मामंजींचा प्राण, सासूबाईंचा जीव म्हणे अन मामंजींचा प्राण. माझ्या नशिबी कुठून आले मूर्ख अजागळ ध्यान, सहन शक्तीच्या सीमा साऱ्या कशी ओलांडू तरी, मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी. खाष्ट सासुती धीर बिलंदर नंडा नुसत्या माठ, खाष्ट सासुती धीर बिलंदर नंडा नुसत्या माठ. रोज लावणे कलागती हा नित्याचा परिपाठ, सहनशीलता कोरून भाळी गेली नियती सारी, मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी. आता नवरा झाला, नातेवाईक झाले, आता नवऱ्याची मुलं, आपलीच ती नवऱ्याची मुलं. तसेच दुर्गुण, तसेच दुर्गुण तशाच खोड्या, सवय तीच ती झाली. रूपा गुणांसह मठ्ठ तारटी बापावरती गेली. जन्मभराची
उद्धार करून झालाय तर माहेरचं कौतुक नको का करायला. 63 मामंजींच्या पेक्षा प्रेमळ माझे बाबा. 63 मामंजींच्या पेक्षा प्रेमळ माझे बाबा. आयुष्यभर दहशतीत आईच्या कधी न केला त्रागा. अशा विचारी आणि समंजस घरातली मी नारी. मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी. मीच म्हणून टिकले बाई तुमच्या या संसारी.